प्रत्येकान एक एक जबाबदारी घेतलेली आहा. आमच्या सचिन परबार युवा नेत्यान जे कॉर्नर मिटींग आसा त्या कॉर्नर मिटींग कशें लावप कितें करप तेणी जबाबदारी घेतलेली आसा. नारायण रेडकार जो आमचो आहा तो फूल महिलांचे विंग सांबाळटा, परत सगळ्यांचे लक्ष दवरता. डॅनियल बाबा आसा तो ज्येष्ठ असे जे आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते तेंच्यो गाठी भेटी घेवन काँग्रेसचे जे एकनिष्ठ माझ्या सारखे कार्यकर्ते आहात त्यांचा जोश इतको वाढलो की जेणी उलार सांगलेलो जोश म्हणत तो ह्या फावटी आम्ही मांद्रे मतदारसंघात त्याका जोश दाखयतलो आणि बाबी बागकाराक निवडून दिवचो सगळो प्रयत्न काँग्रेस वाले करतले. आताची मूड ऑफ असलो किंवा मन दुखारले ते सोडून आता बरे उमेदीन बरे असे चेहरो घेऊन आम्ही आमच्या बाबी बागकाराक कॅन्डिडेट जो काँग्रेस आहा त्यासाठी वावर करतात. लोकांचो भरपूर असो प्रतिसाद मेळटा. सोपटेक सुद्धा त्यांना इतको प्रतिसाद नासलो, ह्यावेळी बाबी बागकाराक येयला आणि लोक आता वाजारले आहा. सोपटेकय वाजारले आहा आणि हो जीत जो येयलो तेकाय वाजारले आहा. हो जीत जर निवडून येयलो जाल्यार बीजेपीकच वयतलो हे ठाम आसा, हे कोणी सांगपाची गरज ना.